आज मी थोडीशी खरेदी करण्यासाठी मार्केटमध्ये गेले. मला थोडासा फरसाण आणि चुरमुरे घ्यायचे होते. त्या दुकानात मी गेले तर बापरे! मला एवढी मोठी गाईची मूर्ती दिसली. आपण हार्डली एकदम छोटी बघतो, पण ही खूप मोठी होती आणि इतके अँटिक तिथं खूप काही काही होतं ना, की म्हणतात ना, बाप जादे की प्रॉपर्टी असं काहीतरी होतं. माझ्याकडे तर असं बिलकुलच नाही. प्लस हे मिनी काऊ असतं, तिचंही मला दर्शन झालं आणि मला खूप छान वाटलं. मी दादालाही तिचं दर्शन घ्यायला लावलं. किती गोड आहे हे वासरू.